एक अजून सांगते, बजेट बॅग पॅकिंगची बॅग हा पॅक करताना दाखवतो, पण त्याची अर्धी बॅग मी भरत असते. हे काय हे मग औषधं कोण ठेवतं तुझे? जगभरात कुठेही जा, कितीही फॅन्सी हॉटेलमध्ये खा, शेवटी आईच्या हातचं ते आईच्या हातचंच असतं. नमस्कार, मी इंद्रजित आणि मी आलोय माझ्याच घरी. इथे काही बजेट बॅकपॅकिंग शूट होत नाहीये आणि ही ट्रिप काही 3,000ची नाहीये. इनफॅक्ट 0 रुपयात मी आहे इकडे. हा व्हिडिओ आहे आईच्या हातचा आणि ह्या वेळेस माझ्या आईच्या हातचं काहीतरी आम्ही बनवणार आहोत, म्हणून आपण हा व्हिडिओ माझ्या घरी शूट करतोय. सो बेसिकली मी जितका एंथू कटलेट आहे तितकीच माझी आई पण एंथू कटलेट आहे. आणि आत्ता आम्ही सगळेजण आलो तेव्हा पण किचनमध्ये तिचं काही ना काहीतरी काम चालू होतं. आणि हा आहे आमचा आजचा किचन स्लॅश स्टुडिओ आणि ही आहे माझी आई. हॅलो. सो ह्या आहेत स्मिता मोरे मॅडम आणि या कथक आविष्कार, कथक अलंकार, कथक नृत्य भास्कर, म्हणजे कथक कथक नृत्य MA. भास्कर आहे. सो माझे कथक शिकवते आणि ती आज काहीतरी बनवणार आहेत. आणि काय बनवणार आहेत ते? खानदेशी वांग्याचा भरीत, स्वीट मध्ये उपवासाचे लाडू. उपवासाचे लाडू हा आहे मेन्यू. सो मी हा कॅमेरा देतोय अभयकडे. शूट करूयात. आपल्याला पहिले ही वांगी भाजायची, पण त्या आधी आपण भाजणार आहोत ह्या मिरच्या. याचा आपल्याला ठेचा बनवायचा आहे आणि ते आपल्याला टाकायचं. म्हणून या मिरच्या अशा ह्याच्यावरती अशा भाजायला. मला वांग अजिबात नाही आवडत, म्हणजे वांग, तोंडली, कारलं काहीच नाही आवडत. पण ह्या व्यक्तीने बनवलं वांग्याचं भरीत, तेवढं सोडल्यास मी वांग अजिबात खात नाही. हे बघ, अशी मिरच्या भाजल्या गेल्या ना की मग आपण हे तेल लावलेलं वांग आहे ना, हे असं ह्याच्यावर असं भाजत ठेवायचं. सो आमचं जे गाव जळगाव तिकडे ह्या वांग्याचा प्रकार खूप फेमस आहे. म्हणजे ही जी वांगी आहेत ना, ही फक्त खानदेशातच उगवतात आणि ती थंडीत, जळगाव भुसावळ साईडलाच येतात आणि ही फक्त थंडीतच येतात, या सीझन मध्येच येतात. आणि या सीझन मध्ये सगळ्या शेतांमध्ये भरीत पार्टीचा खूप तिकडे हे असतं. सो ही आपली मिनी भरीत पार्टी आहे का? आता आपल्याला इकडे असं करायचं बार्बेक्यू भरीत. आणि त्यामध्ये मी एकटा या घरामध्ये जो नॉनव्हेज खातो बेसिकली. आणि जेव्हा ते भरताची पार्टी व्हायची तेव्हा आमच्याकडे वांग्याचा भरीत हा एकच गोष्ट असायची शेतावरती, कारण इतरांच्या इतर ती मटण वगैरे पण असायचं. आमच्याकडे फक्त वांग्याचा भरीत, कारण सगळे व्हेजिटेरियन आहेत. हो. सो आता त्याच्यात आपण एक कांद्याची पात आहे, ही लसणाची पात आहे, बरोबर. असं वास नसतो घ्यायचा पदार्थांचा. ठीक. तू माझे आणि सावनीचे फूड व्हिडिओ बघतेस का? हो, बघितले. तुम्ही ते काय काय पंजाबी ढाब्यावर वगैरे गेलेले, तिकडे काय काय फेवरेट असेल ना ते? पंजाबचा माझा फेवरेट आहे, कारण मी दिल्लीला शिकली ना, तर मला पंजाबी फूड खूप आवडतं. आणि किती वर्ष होती दिल्ली? मी जवळजवळ 5 ते 6 वर्ष होती. त्याच्यामुळे मला तिकडचं छोले, अजून राजमा चावल. अरे छोले म्हणजे छोले फ्लॅगशिप आहे ते छोले इकडचं आमचं. असं साऊथ इंडियन इतना नाही ना तर इंटरेस्ट. साऊथ इंडियन नाही आवडत मला. मी त्या बाबतीत खूप कॉन्ट्रास्टिंग आहोत. मला तुला साऊथ इंडियन डोसा, इडली किती पण खायला. आणि एवढंच नाही, अरे एवढंच आहे का डोसा? चेट्टीनाड मित्रा, चेट्टीनाड, अजून बांगडा, आता ते सगळं तू फिरतो ना, म्हणून तुला ती पदार्थ माहिती आहे. तुला असं कधी वाटत नाही की आपण एवढंसं व्हेजिटेरियन असतं, असं काय ते शाकाहारत्वाचा नाही, मला अभिमान आहे मी शाकाहारी आणि आमचा पोरगा असं निपजला. हो, काय तुमचं काही पण खातो. जेव्हा मला कळतं व्हिडिओ बघून ना, काय आळ्या काय खाल्ल्या ते, अरे देवा देवा, मला इतका राग येतो ना तेव्हा. कृपया जरा असं काही खात जाऊ नकोस रे इंद्रजीत. ट्राय करायला काय जात आहे? ठीक आहे, तू खाऊ शकतोस. आणि तू एवढं बोलू नको. तू एकेकाळी नॉनव्हेज खायचीस ना? एकेकाळी खायची, पण मी असलं सगळं नाही खायची. मी जास्त करून फिश आणि चिकन, म्हणजे कार्यक्रमानिमित्त, डान्सच्या प्रोग्राम निमित्त आम्ही पूर्ण भारतभर फिरायचो. आणि रिंजू मावशी आसामची होती. हो. स्मिता मोरे ते वांग झालं ना आपलं आता? झालं. ओके. आणि आता काय? आता आपल्याला हा मिरचीचा ठेचा करून घ्यायचा आहे. ओके. है ना? अच्छा, तू त्याच्या आधी आपण जिरं मोहरी, हे धणे आणि हे जिरं तेच आहे ना? कळलं का? जेव्हा तू कोचीवर आलेलास ना, तर तुझी बॅग मी आवरायला घेतली. खड्या मसाल्याचं पाकिट याने आणलं होतं, वेदिकासाठी आणलं. हा, मला नुसते जिरं मोहरी घेऊन आला. मला म्हणे जिरं मोहरी तुझ्यासाठी आणलंय, आणि मसाल्याचं पाकिट तिकडे. मला माहिती नाही मसाला. मला तिने चांगली आयडिया दिली की मला हा मसाला आणि तो हा येताना घेऊन येतो. मला माहिती होतं की मला हे आणायचं आहे. मी इथून असं मी काहीतरी स्वतः क्युरेट केलं होतं. मग तिच्या आईसाठी ते मसाल्याचं पाकिट घेतलं, तर एक अजून घेतलं असतं ना आपल्यासाठी. आता हे थोडस असं रफली केलेलं आहे. बट देन आपण बोलत होतो की जेवण, तू काय कॉलेजमध्ये तर काही जेवण बनवायला यायचं नाही तुला. मग हे कसं काय?
जेव्हा माझं लग्न होऊन मी आली ना तर मला इतकं टेन्शन आलेलं आता आपण तर सुरू झालो आपल्याला स्वयंपाक बनवायला लावेल. सो मी त्यांना म्हटलं काय बनवायचं आई, तर त्यामुळे मुगाची नाही त्याच्यात नको टाकू, मूग हे आधी काढून घ्यायचंय, मुगाची डाळ बनव. हा आता मला हे माहित नव्हतं की मुगाची डाळ डायरेक्ट फोडणीला घालून लगेच शिजते असं मला माहित नव्हतं. फक्त मी आधीला नेहमी बघायची, आधी तुरीची डाळ शिजवून घेते ना ती, मग त्या आत आल्या बघायला, त्यांनी बघितलं तर अरे हिला काही येत नाही, ही आधी डाळ शिजवून घेतेय नंतर फोडणी घालतेय. मग त्यांना हे कळल्यानंतर ते काही मला बोलल्या नाही. मग नंतर त्यांनी मला हळूहळू एक एक गोष्ट कशी बनवायची, भाजी कशी काय आधी करायचं असं सगळं त्यांनी मला हळूहळू शिकवलं. हा असा ठेचा त्याचा आपण करून घेतलेला आहे. आपण 1 चमचा धणे 1 चमचा जिरं घेतलं होतं, त्याला भाजून घेतलं आणि त्याला थोडं असं जाडसर ठेचून घेतलं. शेंगादाणे घेतले थोडे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे बारीक चिरलेली, ही लसणाची पात आहे आणि ह्याच्यामध्ये कांद्याची पात टाकायची. त्याच्यानंतर हे जी जाड मिरची तुला दाखवली होती भाजली, तर हे आता हे सगळं आपल्याला साहित्य, आता हे वांग आपल्याला सोलायचं. हे अशा पद्धतीने भाजलं की हे पूर्ण असं काळं होतं. ओके, आता याला आपण सोलून घ्यायचं. ठीक आहे, चालेल. हे ते गरम गरमच सोलावं लागतं ना? हो, अरे चटका लागतो ना, म्हणून मग कसं आहे गरम म्हणजे पाण्याचा असा हात घ्यायचा म्हणजे चटका नाही लागत. नाही तर मग कसं आहे ते निघत नाही ना, त्याची जळालेली जी सालपट असतात ना. बर्न स्मोकी फ्लेवर, हा हा हा, क्या स्मेल आ रहा है. त्याला असं मॅश करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपलं हे वांग्याचं बरीच सोलून आणि त्याला असं ठेचून झालेलं आहे. माझी पहिली सोलो ट्रिप होती गोकर्णाला आणि त्या आदल्या दिवशी ना आमचं आईचं आणि माझं प्रॉपर भांडण झालं की ते म्हणजे की तू जाच, मी बघते कसं जातो आणि परत जर गेलास तर माझ्याशी बोलू नकोस परत कधी. ह्या लेवलवरती आम्ही भांडलेलो. ते झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीची माझी ट्रेन होती संध्याकाळची आणि तर माझ्या बॅगेत 2 एन्व्हलप होते. तर एका एन्व्हलपमध्ये वरती लिहिलेलं की मुंबई टू गोकर्णा ट्रेनचा नंबर आणि टायमिंग, आणि दुसऱ्यामध्ये लिहिलं गोकर्णा टू मुंबई ट्रेनचा नंबर आणि टायमिंग. आणि मग मला ती सांगत होती की हे आतल्या खात्यात ठेव, हे आत्ताचं तिकीट आहे वरती ठेव, तू धांदरट आहेस नाही तर विसरून जाशील. तर एवढं तिने असं ऑर्गनाईज करून ठेवलेलं. हो, मग तू धांदरटच आहेस ना, सगळं तुझं व्यवस्थित मला करून ठेवावं लागतं. म्हणजे अर्धी बॅग तुझी मीच भरत असते लोकांना. बट या ऑनेस्टली शी इज लाईक द बेस्ट रूममेट. युजली मी आणि बाबा तिच्यावरती डिपेंडेड असतो की आई येईल क्लासवरून मग आपण जेवण बनवू असं वगैरे. मग आता तिने ना ती एकदाशी चिडलेली प्रॉपर आणि ते म्हणलं की काय सारखं माझ्यावरती डिपेंडेड असतात. तर तिने आम्हाला अशा सगळ्या बेसिक गोष्टी शिकवून ठेवल्या आणि हे जसे भांडे आहेत ना त्याच्यावर जसे लेबल लावून ठेवलेत की आता मी जरी घरी एकटा असेल तरी मी काहीतरी म्हणजे मला प्रॉपर स्वयंपाक बनवता येतो आता. आणि ते 1 मिनिट ते लेबल का लावले आहेत, कारण की मी डान्स क्लासमध्ये असते आणि याचा फोन हे कुठे ठेवलंय ते कुठे ठेवलंय आणि मग तिथून मला याला सांगावं लागतं मुलींच्या समोर ना हे इकडे ठेवलंय, म्हणून मी सगळ्याला लेबल लावून ठेवलंय. हे तुझं कोचीचं जिरं, 3 चमचे मोहरी, हिंग. पण म्हणजे मी आता कुठे असं आउट ऑफ द सडन रॅन्डम कुठे निघालो तर तुला काही त्याचं टेन्शन नाही ना? नाही मला काही टेन्शन नाही येतं, तू जा. विचिल नाही. त्याच्यानंतर हो, आता हे कढीपत्ता टाकला, त्याच्यानंतर आपल्याला हे भात बारीक करायचे केली दाणे आणि शेंगादाणे, म्हणजे ते थोडेसे तळून झाले पाहिजेत ना म्हणून. ओके, हे झालं की मग आपल्याला हा ठेचा टाकायचा आहे. मस्त आवाज असेल. लसूणची पात, आणि ह्याला जास्त शिजवायचं नाहीये, म्हणजे असं थोडंसं ग्रीन ग्रीन राहिला पाहिजे. राहिलं पाहिजे. धणे जिरे ते आता टाकायचे. टाक. आहे की ना, तो एक शो लागायचा ना त्याच्यामध्ये तो असं काहीतरी म्हणायचा, तो एक सरदार जे होता ना, नमक शमक नमक शमक डाल देते हैं, नमक शमक डाल देते. छान. नमक शमक नहीं डालेंगे क्या? डालने का है ना, सब अभी बाद में डालेंगे. हे असं झालं ना की आता आपल्याला हे वांगे जे आपण हे केलेलं आहे याच्यामध्ये, याच्यात हळद नाही टाकली मी. काही जण टाकतात पण मी नाही टाकत, असं विदाऊट हळदीचं छान लागतं. आता हे सगळं नीट असं मॅश करायचं. कोथिंबीर घाल. मी करू नीट कर. बापरे, हे खूपच गरम आहे. सर जमतंय का मला? काही नाही जमत, कधी केलं नाही ना, आता जरा शिक करायला. ठीक आहे. हे आता आपण ह्याच्यात मीठ घालूया. मीठ असं तू शेवटी घातलंस? मीठ नेहमी शेवटीच घालायचं, संपत आलं की. याला असं ताट ठेवून थोडंसं एक वाफ आली की झालं. थांब मी तुला खाऊ घालते. अरे बापरे, मदर इंडियाचं बॅकग्राऊंड साऊंड टाका. काय वाटतं?
आवडलं? छान झालं. चालेल, मी हे तोपर्यंत संपवतो. तोवर आपल्याला ते गोड बनवायचं ना काहीतरी. कसले लाडू आहे आपल्याला? आता आपले आहे उपवासाचे लाडू. चला सुरू करू. हे शिंगाड्याचं पीठ आहे 1 वाटी, राजगिऱ्याचं पीठ आहे, खोबरं आहे किसलेलं, काजू आणि बदामचं पावडर केलेली आहे, खारीकची पूड आहे, ह्या मनुका आहे, तूप आहे गाईचं, खसखस आहे, 1.5 वाटी पिठी साखर घेतली आहे. कढईत आपली आहे इंद्रजीत. आता हे शिंगाड्याचं पीठ आहे 1 वाटी घेतलेलं आपण. त्याच्यात आपण थोडंसं तूप घालणार आहोत भाजायला त्याला. जसं आता माझ्या आईच्या हातचं असं जसं आपण नात करतो तसं तुझ्या आईच्या हातचं स्पेशल काय? स्पेशल मला आजीच्या हातचं म्हणजे तुझी आजी माझी आई, तिच्या हातच्या पुडाच्या पाटोड्या मला खूप आवडतात. हो मला आवडतं. त्या ती आणि मला जमतच नाही त्या. मी खूप प्रयत्न केला पण तिच्यासारख्या नाही जमत. छान लागतात त्या. आता मग इथपर्यंत तो असं छान त्याचा आता हळूहळू सुगंध यायला लागलाय ना. भाजलं गेलंय आपलं हे शिंगाड्याचं पीठ. आता दुसरं टाकतोय आपण. हो, आता आपल्याला राजगिऱ्याचं पीठ भाजायचं. सेम ना आधी सारखं? सेम. शाबास. कसं कळतं भाजलंय ते? त्याचा एक सुगंध येतो ना आणि भाजताना त्याचा आवाज असा क्रिस्पी येतो ना. आणि थोडं ते असं सुटायला लागलं की मग हे काढायचं. आता ही कढई जेव्हा आपली अशी हे झालेली आहे ना, तेव्हा हे खोबरं त्याच्यात आपण टाकणार आहोत. त्याच तुपात. हुशार. त्याच्यातच ही थोडीशी खसखस घ्यायची. खसखस जास्त नाही घ्यायची ना, खसखसनी झोप येते ना. हो, खसखस हे ड्रग जे तुम्हाला माहिती होतं का? हो माहिती आहे. हे असं सगळं आपण याच्यामध्ये बाकी काही भाजायचं नाही. हे जरासं गार होऊ द्यायचं. ओके. आणि त्याच्यामध्ये मग आपण हे मनुका तुला पाहिजे तेवढ्या टाकायच्या. त्याच्यानंतर ही खारीक पूड आहे, जेवढी पाहिजे तेवढं टाकायचं. ठीक आहे. हे काजू आणि बदामाची पूड गार झालं की मग पिठी साखर आपल्याला ह्याच्यात घालून सगळं मॅश करायचं आणि वळायचं. या अशा गोष्टी आमच्याकडे मेनली फेस्टिवलच्या दिवसात बनतात. असं वाटतं की काहीतरी चाललंय आज, काहीतरी आहे. चला त्यानिमित्ताने लाडू झाले म्हणजे तुला. आता आपलं शिंगाड्याचं पीठ किती 1 वाटी होतं आणि राजगिऱ्याचं अर्धा वाटी म्हणजे किती झाले? 1.5. म्हणून 1.5 वाटी हे साखर पिठी साखर घेतली. चांगलं गार झालं की मग त्याची टेस्ट छान लागते. नको मी करते. बघ ना, हे चांगल्या प्रकारे असं मिक्स झालेलं आहे. तर आता इंद्रजीतच्या लग्नाचा लाडू बांधायला सुरुवात करूया. अरे असं म्हणतात ना, लाडू बांधा लग्नाचे, असं म्हणून मी आपलं. कसं जमतं तुला हे? आणि पटकन रेडी झालेत लाडू. ह्या सगळ्या आमच्या अट्टहासाची तुम्हाला रेसिपी हवी असेल तर पुढच्या फ्रेंड मध्ये आहे, स्क्रीनशॉट करा. हे घ्या. हे कोणी शिकवलं तुला बनवायला? मला माधुरी मावशीने शिकवले लाडू बनवायला. कमाल. जराही गोड असं नाही आहेत. मस्त आहेत. गोड नाहीयेत? नाहीयेत म्हणजे कमी गोड आहे. कमी गोड आहेत. मी म्हटलं गोड नाही, छान झालेत. मला मनुका आली पहिल्याच घासामध्ये. जो आता आमचा व्हिडिओ तो तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांमध्ये, तुमच्या आईला पाठवा, जे सांगा असं काहीतरी बनवून आम्हाला खाऊ घाल. आणि भारतीय ड्युरिंग पार्टीला सबस्क्राईब करा प्लीज. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट्स करा. ॲट दी एंड आईच्या हातचा हा डायलॉग माझ्यासाठी बनलाय. कारण तुम्ही कुठेही जा, कितीही फिरा, कोणत्याही फॅन्सी हॉटेलमध्ये खा, आईच्या हातचं ते आईच्या हातचं.